अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। नाही, मला माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत, पण अशाच शुभेच्छा मिलिंद नार्वेकरांना आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई देणार का, हा प्रश्न जरा त्यांना कधीतरी विचारा। कारण का मी ऐकलं मिलिंद नार्वेकरचा निर्णय झाल्यानंतर मातोश्रीमध्ये काल संध्याकाळी महाभारत झालेला आहे, त्याबद्दल जरा त्या दोघांना धरा आणि थोडं त्यांना सात्वन करा। आता कमजोर काय कुठली कडी धरतील हे त्यांनाच विचारा, पण थोडं ही प्रतिक्रिया कुठेतरी आदित्य आणि वरुणला विचार, ते सांगतील खरी प्रतिक्रिया मिलिंद नार्वेकरांची। नक्कीच आहे ना, कारण का सत्य बाहेर येईल ना। उद्धव ठाकरेचं वस्त्रहरण थोडं 5% धर्मवीर 1 मध्ये झालं, धर्मवीर 2 मध्ये उरले सुरले पण कपडे काढण्याचं काम होईल आणि मग पानं लावायला लागतील सगळीकडे। हा, ते आता त्या पिक्चर रिलीज बघितल्यानंतर सांगतो ना, अगोदरपासून पिक्चरमध्ये कमाई कशाला वाढू। धर्मवीर किंवा शिवसेनेच्या जडणघडणमध्ये चा खरा विलन हा उद्धव ठाकरेच आहे, दुसरा कोण नाही। उद्धव ठाकरेला मायनस केलं असतं तर आज शिवसेना एक संघ असती आणि ताकदीचा पक्ष म्हणून एक शिवसेना असती, म्हणून उद्धव ठाकरे हा शिवसेनेच्या पूर्ण स्टोरी मधला विलन आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।